नमस्कार, मी डॉक्टर सुधांशु ताकवले. व्यायामाद्वारे वेदना मुक्ती म्हणजे कोणतेही औषध अथवा ऑपरेशन न करता केवळ व्यायामाद्वारे वेदना मुक्त होण्याचा सल्ला मी माझ्या पुण्यातील क्लिनिकमध्ये गेली 12 वर्ष पेशंट्सला करत आहे. मागच्या व्हिडिओचा विषय होता पाठदुखी, आजचा विषय आहे गुडघेदुखी. गुडघे का दुखतात, गुडघे दुखत असताना घ्यायची काळजी किंवा इतर काही गोष्टी, या आज मी बोलण्यासाठी तुमच्या समोर आहे. गुडघे का दुखतात हा जेव्हा प्रश्न मी पेशंट्सला विचारतो तेव्हा पेशंटकडून उत्तर येतं, गुडघे झिजले, गुडघ्यातलं वंगण कमी झालं, खुर्च्या झिजल्या, हाड जवळ आली, हाड लांब गेली, अशी अनेक लोक गोष्टी सांगत असतात. ही काही कारणं नसतात. गुडघे दुखण्याचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे आपलं वाढलेलं वजन. 70-80% लोकांमध्ये वजन वाढलेलं असतं आणि त्यामुळे त्याचा अतिरिक्त ताण गुडघ्यावर यायला लागतो आणि कालांतराने गुडघेदुखी सुरू होते. दुसरं कारण उभं राहण्याची पद्धत. आपल्यापैकी बरेच जण उभं राहताना एकाच पायावर भार देऊन उभे असतात, त्यामुळे त्या संपूर्ण शरीराचं वजन एका पायावर पडून अनेक वर्ष तो बिघडत जातो आणि हळूहळू दुखायला सुरुवात होते. बसून काम करतानाही असं जातो, खुर्चीत बसताना जेव्हा तासनतास अनेक वर्ष आपण एकाच स्थितीत बसलेलो असतो, साधारण अशा पद्धतीने आपला गुडघा राहतो. तसा राहिल्यामुळे गुडघ्याचा भाग बदलायला लागतो, गुडघा दुखायला सुरुवात होते. मार लागणे, ऍक्सिडेंट्स होणे, याच्यात काही लिगामेंट्स इंजुरी होतात आणि त्याच्यामुळे गुडघेदुखी सुरुवात होते. ही झाली कारणं. आता गुडघे दुखत असताना घ्यायची काळजी. शरीराचा एक नियम आहे, जे करून दुखतं ते चुकीचं असतं. म्हणजे काय? तर दुखणं ही जी काही संवेदना आपल्या शरीरामध्ये आहे त्याचा अर्थ काय असतो की काहीतरी चुकतंय, काहीतरी बिघाड झालेला आहे, तो दुरुस्त करा. त्याचा वापर कसा करायचा? तर जेव्हा गुडघे दुखत असतात तेव्हा जर चालताना आपल्याला दुखत असेल तर चालणं काही दिवस थांबवावं. मांडी घालताना, वज्रासन करताना, पद्मासन करताना दुखत असेल तर ते सुद्धा काही दिवस आपल्याला टाळावं लागतं. हा जेव्हा मी सल्ला पेशंटला देतो तेव्हा पेशंट म्हणतात मग त्याने आमचे गुडघे अजून बिघडतील, अजून खराब होतील. तर तसं होत नसतं. दुखलं म्हणजे चुकलं, याचा अर्थ काहीतरी आपण बिघाड करतोय. त्यामुळे काही दिवस, म्हणजे किती दिवस, तर जोपर्यंत गुडघे आपले बरे होत नाहीत, गुडघे दुखी जात नाही, तोपर्यंत आपल्याला चालणं, मांडी घालणं, पद्मासन, वज्रासन या स्थिती टाळाव्या लागतात. गुडघे बरे झाले की आपण ते पुन्हा पहिल्यासारखं सगळं सुरू करू शकतो. ही झाली काळजी. दुसरी काळजी घ्यायची जी असते ती म्हणजे उभं राहण्याची पद्धत, चालण्याची पद्धत, जिना चढ उतार करण्याची पद्धत, ही सुद्धा सांभाळावी लागते. गुडघा नीट वापरायचा असतो जेणेकरून तो पुन्हा बिघडणार नाही. आता उपचार. कॅल्शियम संदर्भात काही मला बोलावं असं वाटतंय. कॅल्शियम आपल्यापैकी अनेक लोक 40 नंतर खायला सुरुवात करतात गुडघे किंवा सांधेदुखीसाठी. अनेक दिवस, अनेक महिने, अनेक वर्ष कॅल्शियम खाऊन सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये किंवा गुडघेदुखी अथवा इतर सांधेदुखी यामध्ये फारसा काही फरक पडत नाही, तरी सुद्धा आपण ते खात असतो. मग हे खाल्लेलं कॅल्शियम नक्की जातं कुठं, त्याचं होतं काय, हा खरंच एक वेगळा मुद्दा आहे. किमान आपण ताक, दूध किंवा इतर कॅल्शियमजन्य पदार्थ जरी खाल्ले तरी त्यातून आपल्याला पुरेसं कॅल्शियम मिळतं. बाहेरून कॅल्शियम आणून ते घेण्याची फारशी गरज नसते. मग गुडघे दुखत असताना करायचं काय? तर यासाठी मी एक्स-रे दाखवतो तुम्हाला. हा एका 60 वर्षाच्या पेशंटचा एक्स-रे आहे. ही गुडघ्याची आतली बाजू, ही बाहेरची बाजू. आतली बाजू थोडी जवळ आलेली तुम्हाला समजत असेल या बाजूपेक्षा. तर गुडघ्याचं होतं काय? अनेक वर्ष चुकीच्या पद्धतीत गुडघा वापरल्यामुळे गुडघ्याचा भाग बदलायला लागतो, गुडघा बिघडायला लागतो. मी खराब हा शब्द मुद्दाम वापरत नाही, गुडघा हा खरंच बदललेला असतो. म्हणजे काही लोकांचा असा, काही लोकांचा या पद्धतीने गुडघा बदललेला असतो. हा बदललेला भाग जागेवर आणण्यासाठी काही विशिष्ट व्यायाम प्रकार असतात ज्याला आम्ही करेक्शनल एक्सरसाइजेस म्हणतो. हे व्यायाम प्रकार केल्यामुळे गुडघ्याचा जो भाग बदललेला आहे तो पुन्हा मूळ स्थितीत यायला लागतो, गुडघे जागेवर यायला लागतात आणि हळूहळू गुडघेदुखी जी आहे ती कमी व्हायला लागते आणि कालांतराने आपण पूर्ण गुडघेदुखीतून बाहेर पडू शकतो. त्यामुळे गुडघेदुखीतून बाहेर पडण्यासाठी काही विशिष्ट व्यायाम प्रकार, दुसरा भाग म्हणजे उभं राहणे, चालणे, जिना चढउतार करणे ही कामांची पद्धत आणि तिसरा भाग म्हणजे वाढलेलं वजन कमी करणे, या 3 गोष्टी जर आपण सांभाळल्या आपण नक्की गुडघेदुखीतून बाहेर पडू शकतो. धन्यवाद.